तुका आवडला ना त्याला बरे विचार तुका माझ्यावर गैरसमाधी म्हणा विचारायला कारण तुझ्यासारखी गुणाची तरी ह्या जगात बोल ना हा अरे भाऊ लग्न जाऊ शकता तुका आवडला तिथं वाईट असा की तुझी चूक खूप सुंदर आहे आणि तुझे स्वभाव बी खूप बरा असा पण हा लग्न जाऊ शकता मागेला भाग आणि हाव ना त्याला देखील कोणच ना अरे मागेला भाग सोड हा केन्नाच रवतला त्याचा सोड हा केन्नाच रवना हा मेल्यारच मागेला भाग सोड वयतले स्वभाव पळून खूप आवडलं तुम्हाला अगं हांव तुझे लग्न जाल्या राजू आमच्या पद घेऊन येता आणि एका एकट्या ठाव हेच्या केन्नाच पडना कारण म्हाका बी खबर आसा तुगे शिवाय तेगे ह्या जगात कोण ना म्हणून आणि म्हाका बी लग्नाची घाई ना आरती तू ह्या म्हणत तर आणि 2 वर्सां सुद्धा तयार आसा तुझे लग्न जावच्या चला तुका येऊन मागीर भाग मेळचे पडटले ताका विचारचे पडटले आणि तेणी हा म्हणल्यारच मागीर हो सांगता राजूक सांगचे माझ्यार पावले बरे बाय येतात राजूक मेळो आणि 2 दिवसांनी येता बरे बाय